मेरा गाड़ी निकाल दिया है लोगों ने, तो फ्लाइंग बर्ड्स रेस्क्यू टीम धन्यवाद, थैंक यू सो मच फ्लाइंग बर्ड्स का, थँक्यू सो मच फ्लाइंग बर्ड्स. सो काही डॅमेज झालं नाही, सो मी माझी ट्रिप कंटिन्यू करणार आहे. आणि थँक्यू सो मच. आय नेवर थॉट की अशी काही रेस्क्यू टीम असेल एखाद्या अशा गावामध्ये, पण खूप बरं वाटलं सर्वांना भेटून आणि स्वतःची गाडी पाहून व्यवस्थित. थँक्यू.